चार सौ पार तीन सौ पचास पार तीन सौ पार बीजेपी को दो सौ पचास सीटें भी नहीं मिली है मुंबई में महाराष्ट्र में हमने मोदी जी को रोका है मुंबई में आप शाम आशाम तक का पूरा नतीजे देखिए हम पांच सीट जीतने जा रहे हैं मुंबई में चंदी दीजिए उनको कहना चाहिए मैं हार गया हूँ उनकी हार है पूरी तरह से हार गए जनता ने नकारा है राम और बजरंग बली ने कहा है आपको बस हो गया आप घर में बैठे धोला लेकर जाइए यही संदेश है जनता का जनादेश यही है आप जाइए देखिए मैं इतना ही कहूंगा देश में परिवर्तन होने जा रहा है पूरी तरह से सकारात्मक निर्णय होने जा रहा है पॉजिटिवली हम देखते हैं इस निर्णय को जो एग्जिट हमको सो सीट भी देने को तैयार नहीं थे वो आज बोलने लगे सरकार बनेगी राहुल जी बनेगी बोल रहे हैं ना मोदी जी क्या करेंगे सवाल उनके मन में है सबके मन में एग्जिट पोल वाले उनके भारतीय जनता पार्टी की सीटें और कम होगी शाम तक और बहुत जगह पर मतगणना चल रहा है 240 से भी नीचे आएंगे ये किसी के नहीं है बीजेपी के लोग ना मोदी जी ना शाह जी अब सरकार बनाने के लिए सबके सबको फोन सबके दरवाजे पे जा रहे हैं मुझे मालूम है कहाँ कहाँ जाकर हाथ जोड़ रहे हो सर, रौशा, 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 जाने कोई तैयार को नहीं है है, इंडिया अलायंस सत्ता बनाने का दावा पेश करेगी क्या कोशिश बात ऐसी है कि महाराष्ट्र ने उत्तर प्रदेश ने पश्चिम बंगाल ने सबसे बड़ा खेला किया है जहां जहां मोदी जी और अमित शाह ने अन्याय किया अत्याचार किया है वो सभी स्टेट उनके खिलाफ चले गए खास करके तो महाराष्ट्र में शरद पवार साहब के नेतृत्व में उनकी पार्टी तोड़ दी उद्धव ठाकरे जी के नेतृत्व में शिवसेना उनकी पार्टी तोड़ दी महाराष्ट्र की जनता ने बदला लिया है और हम वापस रहूंगा जब जब इस प्रकार के आप काम करेंगे महाराष्ट्र आपके खिलाफ लड़ा रहे दावा किया दावा किया जगह जगह पर जाकर मोदी साहब जो है वो लोगों को फोन कर रहे हैं साथ आने की बात कर रहे हैं क्या इस तरह का फोन आपनेंटी आपने देखो तो मैं आपको इन्फॉर्मेशन दे रहा हूं क्या चल रहा है देश में दिल्ली से क्या चल रहा है हाथ जोड़ने का कार्यक्रम चल रहा है आपके पैर के भी हाथ लगाएंगे अभी आकर लेकिन नरेंद्र मोदी हार गए हैं तो नरेंद्र मोदी जी ने अब चुप बैठना चाहिए देश ने और देश की जनता ने उनको पूरी तरह से नकार दिया अपने आप को भगवान मानने वाले एक नेता है भगवान हार गए हैं, नकली भगवान हार गए हैं और यहाँ की जो नकली संतान जिसने आपको कहा था उसने आपको हराया सर कल की तो है क्या हुई इसका संबंध है पंतप्रधान पदा का चेहरा तुम्हें संभाल पंतप्रधान चौबीस तारीख दिल्ली में बैठक तो हो जाए उद्या मी आम्ही बैठक बैठकीत बसू अठ्ठावीस पक्ष एकत्र बसू एकमेकांशी संवाद डायलॉग सुरू आहे आणि त्यानंतर आम्ही बघू ना राहुल गांधी राहुल गांधी असतील राहुल गांधींची चर्चा सुरू आहे मी आता काही म्हटलेलं नाहीये पण राहुल गांधींचा परफॉर्मन्स हा मोदींपेक्षा बेस्ट आहे राहुल गांधींनी शून्यातून काँग्रेस पक्षाला दृश्यपर्यंत नेलं आणि नरेंद्र मोदींनी सव्वा तीनशे वरून पक्षाला सव्वा दोनशे पर्यंत आणले हा पराभव जो आहे हा नरेंद्र मोदींचाच पराभव आहे नरेंद्र मोदीमुळेच पराभव झाला आणि नरेंद्र मोदीमुळेच आम्ही पुढे गेलो चाळीस पार केली जात होती मात्र तुम्ही आता तीस पार झालाय काय सांगा मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला माझा आकडा माहिती असेल आम्ही थर्टी प्लस हाच आकडा आम्ही सांगत होतो आमच्या काही जागा दहशत पैसा ज्याचा वापर केल्यामुळे आमच्या काही जागा थोड्या मतानं आम्ही गमावल्या आहेत हे सत्य आहे पण भविष्यामध्ये जागा आम्ही परत मिळवू तीस पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकू तीस हा आमचा आकडा कायम होता आणि आम्ही तेवढ्या जागा विजयी झालेली आहे आम्हाला धनुष्यबाण नसतं नसल्याचाही फटका बसला काही ठिकाणी लोकांच्या मनामध्ये विशेषतः ग्रामीण भागामध्ये आदिवासी पाड्यांवर गावपाड्यांवर धनुष्यमण चिन्ह हेच पोचलेलं आहे त्याच्यामुळे काही हजारांचा फटका प्रत्येक मतदारसंघात आम्हाला बसला हे मान्य करावं लागेल शिंदे शिवसेनेचे माझे खासदार आहेत त्यांनी म्हणून आलेले विशेषतः कल्याण डोंबिवली असेल आणि ठाण्यात असेल लाखाच्या वर मताधित्य घेतले येऊ द्या केंद्रामध्ये सरकार जेव्हा बनेल आमचं तेव्हा पाहू नाटील महाविकास आघाडी महाविकास लक्षात घ्या की लोकशाही आहे सांगलीमध्ये जागा शिवसेनेनं लढली काँग्रेस पक्षांना हा आमचा निर्णय मान्य झाला नाही काँग्रेस पक्षातल्या स्थानिक नेतृत्वानं ज्या पद्धतीनं आम्हाला साथ द्यायला पाहिजे होती ती दिली नाही हे सत्य आहे तरीही विशाल पाटील यांचा विजय झाला असेल तर लोकशाहीमध्ये असे जे कौल असतात ते मान्य केले पाहिजे विशाल पाटील हे काँग्रेसच्या परंपरेनं त्यांच्या एक नेते आहेत आणि ते महाविकास आघाडी बरोबर राहतील पण आम्हाला नक्कीच वेदना झाली की महाविकास आघाडीचा धर्म त्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वानं पाळला नाही मी वरच्या नेतृत्वाला अजिबात दोष नाही देणार नाही

आज आपने आपको जो एनडीए के समर्थक मानते हैं वो भी ये चाहता है कि तानाशाही आप देश में नहीं चलेगी